नमस्कार, मी प्रशांत. आज आपल्याला सर्दीच्या टॅब्लेट्सबद्दल माहिती देत आहेत. आपल्यासमोर आहे चेस्टन कोल्ड, निसिप कोल्ड अँड फ्लू, ॲलर्जिन कोल्ड अँड फ्लू, स्निझी, व्हिक्स ॲक्शन 500, सिनारेस्ट LP, डिकोल्ड टोटल, मॉन्टास LC, ओकासेट. यापैकी आपण कोणतं पण मेडिसिन 2 दिवस सकाळ संध्याकाळ याप्रमाणे घेऊ शकता. यासोबत डेक्सोना किंवा बेटनॅसॉल ह्या गोळ्या सकाळ संध्याकाळ 2 दिवसाचा डोस पूर्ण करावा. यांनी आपल्या सर्दीला नक्की आराम मिळेल.